students, in the topic redox reactions, we have studied about the electronic concept of oxidation and reduction. According to this concept, oxidation is a process in which there is loss of electrons and reduction is a process in which there is gain of electrons. Now, if you have to identify whether the reaction is of oxidation or reduction, you have to consider about the charge on the ion. You know that when atom loses electron, atom is neutral, atom as a whole is neutral. When it loses electron, it gets converted into positively charged ions. When it gains electrons, it gets converted into negatively charged ion. ऑक्सिडेशन आणि रिडक्शन ओळखण्यासाठी आपण आयनिक स्पेसिसचा जास्तीत जास्त वापर केला होता किंवा केला आत्तापर्यंत. फॉर एक्झाम्पल आपण असं म्हटलं की Cu इज कन्व्हर्टेड इंटू Cu+2. हे ओळखणं सोपं गेलं आपल्याला की ही प्रोसेस ऑक्सिडेशनची आहे. Cu ॲटम्सचं कन्व्हर्जन Cu+2 आयन्समध्ये कशामुळे झालं तर या Cu ॲटम्सनी इलेक्ट्रॉन लूज केले. Ag+ आयन्स आपल्याकडे आहेत. Ag+ आयनचं कन्व्हर्जन Ag ॲटम्समध्ये झालं. कशामुळं तर Agनी इलेक्ट्रॉन गेन केले. क्लोरीन आपल्याकडे आहे. या क्लोरीनचं कन्व्हर्जन Cl- आयन्समध्ये झालं. कशामुळं बाय गेनिंग इलेक्ट्रॉन्स. जे आपण इथं सिम्पली सांगू शकतो की न्यूट्रल ॲटम पॉझिटिव्हली चार्ज आयनमध्ये कन्वर्ट झाला. न्यूट्रल मॉलिक्यूल निगेटिव्हली चार्ज आयनमध्ये कन्वर्ट झाला. पॉझिटिव्हली चार्ज आयन न्यूट्रल ॲटममध्ये कन्वर्ट झाला. कशामुळं तर हा विचार केला आपण न्यूट्रलचं कन्व्हर्जन पॉझिटिव्ह चार्जमध्ये झालं. याचा अर्थ यानं इलेक्ट्रॉन दिले, इलेक्ट्रॉन लूज केले म्हणून ती प्रोसेस ऑक्सिडेशनची आहे. इथं इलेक्ट्रॉन गेन केले म्हणून ही प्रोसेस रिडक्शनची आहे. मग प्रत्येक वेळी ह्या आयनिक स्पेसिसच जे कुठल्याही केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेतील का? जे फक्त आयनिक बॉन्ड जिथं तयार होतो, इलेक्ट्रॉनचं ट्रान्सफर होतं, इलेक्ट्रॉन दिले जातात आणि घेतले जातात, तिथंच रिडॉक्स रिॲक्शन ॲप्लिकेबल आहे का किंवा ऑक्सिडेशन रिडक्शन प्रोसेस ॲप्लिकेबल आहेत का? नाहीत. तर जिथं कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतो, कोव्हॅलंट बॉन्ड इज फॉर्म ड्यू टू द शेअरिंग ऑफ पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. यू नो दॅट आयनिक बॉन्ड इज complete transfer of electrons. One substance loses electrons, another substance gains electron. मग त्या प्रोसेसमध्ये म्हणजे आयनिक बॉन्डिंगमध्ये आपण ऑक्सिडेशन आणि रिडक्शन सांगू शकतो. पण कोव्हॅलंट बॉन्डमध्ये मग रिडॉक्स रिॲक्शन ॲप्लिकेबल नाही का? होऊ शकते. फॉर एक्झाम्पल आपण रिॲक्शन घेऊ शकतो H2 + Cl2 gives twice HCl. H2 + Cl2 gives twice HCl. हायड्रोजन आणि क्लोरीन यांच्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्ड तयार होऊन HCl तयार होतो. म्हणजे HCl हा कोव्हॅलंट कंपाऊंड आहे. मग इथं आपण असं म्हणू शकतो की हायड्रोजनमध्ये क्लोरीन ॲड झाला आहे. जे क्लासिकल डेफिनेशन्स आपण बघितलेले आहेत ऑक्सिडेशन आणि रिडक्शनच्या, त्यामध्ये आपण म्हणतो ॲडिशन ऑफ ऑक्सिजन ऑर ॲडिशन ऑफ एनी इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट इज कॉल्ड ॲज ऑक्सिडेशन. म्हणजेच इथं हायड्रोजनमध्ये क्लोरीन ॲड झाला आणि म्हणून हायड्रोजनचं ऑक्सिडेशन झालं असं आपण म्हणतो. मग हायड्रोजनचं ऑक्सिडेशन झालं तर याचं कन्व्हर्जन आयनमध्ये झालं नाही, म्हणजे तो आयनिक बॉन्ड नाही आहे, तो कोव्हॅलंट बॉन्ड आहे. मग अशा कोव्हॅलंट बॉन्डमध्ये कुणाचं ऑक्सिडेशन झालं आणि कुणाचं रिडक्शन झालं हे ओळखायचं असेल तर आपल्याला ऑक्सिडेशन नंबर हा कन्सेप्ट उपयोगी पडतो. मग व्हॉट इज ऑक्सिडेशन नंबर? नाउ वी शॅल कन्सिडर the covalent compound HCl. HCl is covalent compound. And you know that it is formed due to the sharing of electron pair between hydrogen and chlorine. You know that there is one electron of hydrogen and one electron of chlorine, and due to the sharing of this pair of electron, you can obtain the covalent bond between H and Cl. Now here in covalent bond, if this bond is polar covalent bond, what will happen? The electron pair will shift towards the more electronegative element. For example, here you can say that in HCl
chlorine is more electronegative than hydrogen, and so the electron pair will slightly shifted towards chlorine, and slight negative charge will develop on chlorine, slight positive charge will be developed on hydrogen. We have considered this polar covalent bond. Now, for the concept of oxidation number, we have to consider the complete transfer of electron. In this covalent bond, one atom is more electronegative than another atom if you consider the complete electron transfer. म्हणजे जो इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे त्याच्याकडे तो इलेक्ट्रॉन पूर्णपणे मूव्ह झालाय असं आपण समजलो तर इथं आपल्याला म्हणता येईल की क्लोरीनकडे हा पूर्ण इलेक्ट्रॉन गेला, म्हणजेच क्लोरीनवर -1 चार्ज येईल आणि त्याच वेळी हायड्रोजनवर +1 चार्ज येईल. सो when we consider the ionization of HCl, we have considered the complete transfer of electrons, and so HCl will ionize to give H plus ions and Cl minus ions. The electron is completely transferred to chlorine, and so here the charge on hydrogen is +1, the charge on chlorine is -1. This is the number which represents the charge which this element carries in this compound. The value of the charge which any element carries in a compound, that is called as oxidation number. So, oxidation number of hydrogen in HCl is +1. Remember, number आहे तो. नंबर म्हणजे काय, तर त्याला एक व्हॅल्यू आहे आणि ती व्हॅल्यू पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह आहे. इथे लक्षात घ्या, ऑक्सिडेशन नंबर ऑफ क्लोरीन इन HCl इज -1. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ऑक्सिडेशन नंबर? द ॲक्च्युअल व्हॅल्यू ऑफ द चार्ज विच द एलिमेंट कॅरीज इन अ कंपाउंड when the complete transfer of electrons is considered. When complete transfer of electrons takes place or it is considered, then the value of charge the atom or the element carries in a compound is called as oxidation number. यासाठी आपण सिंपल एक्झाम्पल घेतलंय HClचं. HCl हा कोव्हॅलेंट कंपाऊंड असला तरी जर आपण इथं इलेक्ट्रॉनचं कंप्लीट ट्रान्सफर कन्सिडर केलं, मग इलेक्ट्रॉनचं कंप्लीट ट्रान्सफर कन्सिडर करताना विचार काय करणार आपण की क्लोरीन हा हायड्रोजनपेक्षा जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे आणि म्हणून क्लोरीनकडे इलेक्ट्रॉन पेअर शिफ्ट झालेली आहे, पण तो इलेक्ट्रॉन पेअर त्यानं पूर्णपणे आपल्याकडे घेतली आहे, म्हणजे इलेक्ट्रॉन त्यानं आपला अट्रॅक्ट करून घेतला आहे, कंप्लीट ट्रान्सफर झाला आहे असा विचार केला तर क्लोरीनवर -1 चार्ज आणि हायड्रोजनवर +1 चार्ज. यासाठी आपण हायड्रोजनचा ऑक्सिडेशन नंबर +1 आहे आणि क्लोरीनचा ऑक्सिडेशन नंबर -1 आहे असं म्हटलं. अँड सो रिमेंबर हिअर, ऑक्सिडेशन नंबर इज द ॲक्च्युअल व्हॅल्यू ऑफ द चार्ज विच द एलिमेंट कॅरीज इन अ गिव्हन केमिकल कंपाऊंड. त्या केमिकल कंपाऊंडमध्ये, या कंपाऊंडमध्ये HCl हे कंपाऊंड आहे, यामध्ये 2 एलिमेंट्स आहेत, हायड्रोजन आणि क्लोरीन. हायड्रोजनचा ऑक्सिडेशन नंबर इथं +1 आहे आणि क्लोरीनचा ऑक्सिडेशन नंबर इथं -1 आहे. अँड सो हिअर बाय यूजिंग दिस कन्सेप्ट ऑफ ऑक्सिडेशन नंबर, ऑक्सिडेशन अँड रिडक्शन कॅन बी इझिली अंडरस्टूड. आता आपल्याला काही वेळा ऑक्सिडेशन आणि रिडक्शन प्रोसेस समजून घ्यायची असेल तर इलेक्ट्रॉनिक्स कन्सेप्ट हा थोडासा डिफिकल्ट वाटण्याची शक्यता आहे. काय होतं, कशामुळे पॉझिटिव्ह चार्ज, कशामुळे निगेटिव्ह चार्ज हे नाही लक्षात आलं तर ऑक्सिडेशन आणि रिडक्शन समजून घेण्यासाठी आपल्याला ऑक्सिडेशन नंबर कन्सेप्ट समजला तर अवघड वाटणार नाही आहे. मग आता ऑक्सिडेशन नंबर कन्सेप्टमध्ये आपण विचार करणार आहोत तो ऑक्सिडेशन नंबर कसा डिटरमाइन करायचा. ऑक्सिडेशन नंबर डिटरमाइन करण्यासाठी काही रूल्स आहेत आणि ते रूल्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.